आज आपण बघणार आहोत 6 हेल्दी वेट लॉस सूप रेसिपीज. चुकीच्या खानपानामुळे जर तुमचे वजन खूप जास्त वाढलेले असेल, पोटाचा घेर वाढलेला असेल, शरीरावरची चरबी काही केल्या कमी होत नसेल, तर रात्रीच्या जेवणाऐवजी महिन्याभरासाठी हे सूप तुम्ही घेऊन बघा. खूप छान रिझल्ट्स तुम्हाला मिळतील. विशेष म्हणजे घरच्या साहित्यामध्ये आणि कमी वेळात तयार होणारे हे सूप चवीलाही खूप मस्त लागतात. तर सूपमध्ये सर्वात पहिलं आणि चविष्ट सूप आपण बनवणार आहे मोड आलेल्या मटकीचे सूप. चवीलाही खूप मस्त लागते, बनवायलाही खूप सोपी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर यासाठी आपल्याला मोड आलेली मटकी लागणार आहे. मटकीमध्ये फायबर आणि प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतो. जो मोड आलेला पांढरा भाग असतो तो प्रोटीनचा भाग असतो आणि सालामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी मोड आलेली मटकी खूप फायदेशीर असते. इथे आपल्याला लसूण, आलं, कढीपत्ता लागणार आहे. कोथिंबीर आणि मिरची अगदी कमी तिखट असलेली घ्यायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला हे सूप बनवण्यासाठी कढईमध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. चिमूटभर हळद घालायची आहे. हे सूप आपण तेलाचा, तुपाचा कशाचाही वापर न करता बनवतो आहे. त्यामुळे सर्वात आधी पाणीच घालायचं. 2 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा डायजेशन वाढवण्यासाठी, मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी खूप मदत करतं. तर इथे मी मिरची घातलेली आहे. तर अगदी कमी तिखट असलेली मिरची घाला. तिखट असेल तर नाही घातली तरीही चालेल. आणि मोड आलेली मटकी घालायची आहे. तर मटकी इथे अगदी कमी प्रमाणात आपल्याला लागणार आहे. थोडी जरी मटकी घेतली तर सूप भरपूर प्रमाणात बनवून तयार होतं. आणि मीठ घालायचं आहे. तर मीठ इथे सेंधा मीठ मी घालते आहे. वजन कमी करत असताना साध्या मिठाचा वापर कमीत कमी करायला हवा, विशेष करून रात्रीच्या जेवणामध्ये. त्याऐवजी तुम्ही सेंधा मिठाचा वापर करू शकता. झाकण ठेवायचं आणि मटकी छान मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. यासोबतच कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरसुद्धा आपली पचनक्रिया सुधारण्यासाठी खूप मदत करतं. पचनक्रिया जेवढी चांगली असेल तेवढं वजन झपाट्याने कमी होतं. आता झाकण ठेवून परत मी मटकी शिजवून घेतलेली आहे आणि साल वर तरंगायला लागलेले होते, म्हणजे मटकी व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. आता गॅस बंद करायचा. मटकी पूर्णपणे गार करायची आहे. तर यातली काही मटकी मी बाजूला वेगळी काढते आहे. तर सूपमध्ये आपण अशी अख्खी मटकीसुद्धा घालणार आहोत. यामुळे चवीला सूप खूप मस्त लागतं. तुम्हाला जर पूर्णपणे वाटून सूप तयार करायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता. आता यातली काही मटकी मी मिक्सरमध्ये घालते आहे. तर मिक्सरमध्ये घातल्यानंतर पूर्णपणे गार करायची आणि नंतरच वाटून घ्यायची आहे. तर सर्व मटकी या पद्धतीने मी मिक्सरमध्ये घातलेली आहे. यामध्ये पाणी घालते आहे आणि ही मटकी गार केल्यानंतर मी वाटून घेणार आहे. तर बघू शकता मस्त फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता जे मटकीचं पाणी कढईमध्ये उरलेलं होतं त्यामध्येच ही पेस्ट घालायची आहे आणि परत एकदा मिसळून घ्यायची आहे. तर सूप जे आहे ते दाटसर झालेलं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. हे सूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार दाटसर किंवा पातळ ठेवू शकता. बरेच जणांना रात्रीने पोटभर जेवण्याची सवय पडलेली असते, त्यामुळे फक्त सूप पिल्यामुळे पोट भरत नाही, वारंवार भूक लागल्यासारखे होते. अशांनी हे सूप थोडं दाटसर ठेवलं तरीही चालेल. हळूहळू जसं जसं वजन कमी व्हायला लागेल तसं तसं फक्त हे सूप पिऊन सुद्धा तुम्हाला पोट भरल्यासारखं वाटेल. तर आता इथे जी बाजूला काढलेली मटकी होती ती घातलेली आहे. भाजलेल्या जिऱ्याचं पूड घालायचं आहे आणि चटपटीतपणा देण्यासाठी मी चाट मसाला घातलेला आहे. तुम्ही लिंबाचा रस घालू शकता, पण लिंबाचा रस घालायचा असेल तर गॅस बंद केल्यानंतर घालायचा. लिंबाचा रससुद्धा आपली पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करतो, त्यामुळे लिंबाचा रस असेल तर लिंबाचा रस नक्की घाला. आणि इथे मी लसूण तेल न घालता छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. लसूण जो असतो ना तो कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी मदत करतो, त्यामुळे लसूणसुद्धा सूपमध्ये नक्की घाला आणि यामुळे सूपला चवही खूप मस्त येते. यासोबतच मी वरून भाजलेले तीळ घालते आहे. तिळामध्ये गुड फॅट्स असतात, जे आपल्या शरीरातले बॅड फॅट्स कमी करण्यासाठी मदत करतात. जी शरीरातली जुनी चरबी असते, जी काही केल्या कमी होत नाही, ती कमी करण्यासाठी गुड फॅट्स आपल्याला मदत करत असतात. त्यामुळे तीळ हे झपाट्याने वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे आपल्या आहारामध्ये तिळाचा समावेश नक्की असायला हवा. तर इथे मोड आलेल्या मटकीचे सूप तयार झालेले आहे. मी शब्दात वर्णन करू शकत नाही, एवढे चविष्ट हे सूप लागतं. तुम्ही एकदा जर प्याल ना तर तुम्हाला रोज बनवून पिण्याची इच्छा होईल, एवढे चविष्ट लागतं. आणि रोज जरी पिलं ना तरी कंटाळा येणार नाही. यानंतर आपण बनवतो आहे दलियाचे सूप. तर हे सूपसुद्धा चवीला खूप छान लागतं. भरपूर भाज्या घालून आपण बनवतो आहे, त्यामुळे हे सूप पोटभरीचं सुद्धा आहे आणि चवीला तर मस्तच लागतं. वजनसुद्धा झपाट्याने कमी करतं. तर इथे दलिया आपल्याला अगदी कमी प्रमाणात घ्यायचं आहे. मी एक छोटी वाटी भरून घेतलेली आहे, पण यापेक्षाही अर्धाच दलिया आपण वापरणार आहोत आणि मिक्सरमध्ये आपण इथे फिरवून घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या भाज्या तुम्ही या सूपमध्ये घालू शकता. मी गाजर घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, कांदा, सिमला मिरची आणि बीन्स असतील तर बीन्स घ्या. तर हे सूप बनवत असताना अगदी थोडा तुपाचा वापर करते आहे, म्हणजे 1 ते 2 थेंब तुपाचा वापर करते आहे.
गाईच्या तुपामध्ये सुद्धा गुड फॅट्स असतात, जे शरीरावरची अतिरिक्त चरबी, जी जुनी चरबी असते ती कमी करण्यासाठी मदत करतं. त्यामुळे थोड्या प्रमाणात का असेना गाईचं तूप आपल्या आहारामध्ये नक्की असायला पाहिजे. ब्रेकफास्ट असो, लंच असो की डिनर असो, अगदी थोड्या प्रमाणात गाईच्या तुपाचा वापर नक्की करा. गावरान गाईचं तूप असेल तर अतिउत्तम आहे. जर नसेल तर म्हशीचं तूपही तुम्ही वापरू शकता. पण पॅकिंगचं वापरण्यापेक्षा जर तुमच्या लोकल एरियामध्ये तुम्हाला मिळत असेल तर ते तूप वापरलं तर उत्तम राहील. तर इथे मी भाज्या सुरुवातीला थोड्या रोस्ट करून घेते आहे. मी बीन्स आणि गाजर सुरुवातीला 2 ते 3 थेंब तूप घालून भाजून घेतलेले आहे. तुम्हाला तूप किंवा तेल काही घालायचं नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. सिमला मिरची, कांदा घातलेला आहे आणि सोबतच लसूण घातलेला आहे. तर सर्व नीट एकदा परतून घ्यायचं आणि सर्वात शेवटी मी टोमॅटो घालते आहे. यामधल्या ज्या भाज्या तुमच्याकडे नसतील त्या तुम्ही स्किप करू शकता. तर 2 ते 3 मिनिट परतून झालेलं आहे. आता यामध्ये मी पाणी घालते आहे. तर आता पाणी घालून या भाज्या आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी शिजवून घ्यायच्या आहे. यामध्ये आता मी आलं घालते आहे. आलं घातल्यामुळे सूपला चवही छान येते आणि पचनक्रिया सुधारण्यासाठी सुद्धा आलं खूप मदत करतं. पचनक्रिया चांगली असेल, मेटाबॉलिझम चांगलं असेल तर वजन झपाट्याने कमी होईल. आता जो दलिया पण तुपामध्ये भाजून घेतलेला होता त्यातला अर्धाच दलिया मी वापरते आहे. म्हणजे 1 मोठा चमचा मी दलिया घातलेला आहे. भाजून घेतल्यामुळे यातले कार्ब्स कमी होतात आणि पचायलाही हा दलिया हलका होतो. त्यामुळे सुरुवातीला भाजून घ्यायचा आणि नंतरच वापरायचा. यामध्ये आता पाणी घालायचं आहे. सूप तुम्हाला किती दाटसर बनवायचं आहे त्यानुसार पाणी घाला आणि दलिया शिजायला सुद्धा पाणी लागणार आहे. त्यामुळे 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं. सेंधा मीठ घालायचं, काळ्या मिरीचं कूट घालायचं आहे आणि झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटासाठी दलिया शिजवून घ्यायचा आहे. तर काळ्या मिरीचं कूट हे सुद्धा वजन कमी करण्यासाठी मदत करतं, पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करतं आणि त्याचबरोबर लिंबाचा रससुद्धा पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करतं. तर गॅस बंद केल्यानंतरच लिंबाचा रस घालायचा आहे. ज्यांचं मेटाबॉलिझम चांगलं असतं, डायजेशन चांगलं असतं, त्यांचं वजनसुद्धा तेवढ्याच झपाट्याने कमी होतं. कारण खाल्लेल्या अन्नाचं एनर्जीमध्ये रूपांतरित होतं, फॅटमध्ये होत नाही. पण ज्यांचं मेटाबॉलिझम वीक असतं त्यांचं फॅटमध्ये रूपांतरित होतं. त्यामुळे आपल्याला थकल्यासारखं वाटतं, आळस वाटतो, काम करायला इच्छा होत नाही, व्यायाम करायला इच्छा होत नाही. त्यामुळे सर्वात आधी आपण वजन कमी करण्यापेक्षा आपली पचनक्रिया सुधारण्याकडे जास्त लक्ष द्यायला हवं. तर हे सूप तुमची पचनक्रिया सुधारण्यासाठी सुद्धा मदत करेल. नक्की तुम्ही हे सूप तुमच्या रात्रीच्या जेवणाऐवजी ट्राय करून बघा. अतिशय चविष्टसुद्धा लागतात, पोटभरीचे आहे, वजन झपाट्याने कमी करेल, विशेष म्हणजे तुमचं मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी मदत करेल. नक्की ट्राय करून बघा, अतिशय चविष्ट लागतात. तुम्हाला या रेसिपीज कशा वाटत आहे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. यानंतर आपण वेट लॉससाठी टोमॅटो सूप बनवतो आहे. हॉटेल रेस्टॉरंटमध्ये कॉर्नफ्लोअर आणि साखर घालून हे सूप बनवले जाते, पण आपण वेट लॉससाठी बनवतो आहे. त्यामुळे आपण कसं बनवणार आहे ते बघूया. तर यासाठी अगदी थोड्या प्रमाणात गाईचं तूप घालायचं आहे. यामध्ये मी जिरे, कलमी घातलेली आहे, सोबतच काळी मिरी घातलेली आहे, लसूण, आलं घालायचं आणि बीट घालायचं आहे आणि 3 ते 4 पिकलेले लाल कलरचे टोमॅटो घालायचे आहे. तर इथे टोमॅटो परतून झाल्यानंतर एक चिरलेला कांदा घालायचा, नीट एकदा मिसळून घेते आहे आणि टोमॅटो कांदा व्यवस्थित सॉफ्ट व्हावा यासाठी मी इथे पाणी घालते आहे. तर 1 ग्लास पाण्याचा वापर करते आहे. गरज पडल्यास अजून आपण पाणी घालूया. रेस्टॉरंटमध्ये या सूपला गोडपणा देण्यासाठी साखर घातली जाते. आपण इथे किशमिश घालतो आहे, ज्यामुळे या सूपला नॅचरली गोडपणा येईल आणि वजन अजिबात वाढणार नाही आणि चवीलाही हे सूप छान लागतं. सोबतच मी सेंधा मीठ घालते आहे. सूपच्या सर्व रेसिपीजमध्ये मी सेंधा मिठाचाच वापर करते आहे. काळ्या मिरीचं कूट नक्की घालायचं आहे, त्यामुळे भूक वाढण्यासाठी खूप मदत करतं. तर इथे पाणी बघू शकता पूर्णपणे कमी व्हायला लागलेलं आहे. परत यामध्ये अर्धा ते 1 ग्लास पाणी घालायचं. हॉटेल रेस्टॉरंटमध्ये सूपला दाटसरपणा देण्यासाठी कॉर्नफ्लोअर वापरतात. मी 1 चमचा दलिया घातलेला आहे. तर हे हेल्दी ऑप्शन आहे. सोबतच कोथिंबीर घालायची आहे. आता दलिया घातलेला असल्यामुळे झाकण ठेवून आपल्याला हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. तर 5-1 मिनिटासाठी सर्व शिजवून घ्यायचं, म्हणजे दलिया नीट शिजल्या जातो आणि सूपला दाटसरपणासुद्धा येतो बिना कॉर्नफ्लोअर घालतासुद्धा. तर आता हे सर्व गार झाल्यानंतर यातली कलमी मी काढून घेतलेली आहे, ज्याला दालचिनी म्हणतात ना, ती काढून घेतलेली आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. तर गार झाल्यानंतरच फिरवायचं आहे, गरम गरम फिरवायचं नाही. आणि आता हवं असेल तर तुम्ही या पद्धतीने गाळून घेऊ शकता, कारण बघू शकता टोमॅटोची जी साल आहे ती वेगळी निघालेली आहे. थोडं पाणी घालायचं. सूप किती दाटसर किंवा पातळ हवं आहे त्यानुसार पाणी घाला. आता या सूपमध्ये मी वेट लॉस पावडर घालते आहे. ही वेट लॉस पावडर म्हणजे विशेष किंवा मॅजिकल असं काहीच नाही. घरी उपलब्ध असलेले जे आपल्या किचनमध्ये जिन्नस असतात ना, त्यातच बनवलेले आहे. जसं सोप असतं, ओवा असतं, जिरे असतं, यापासूनच बनवलेलं आहे. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट करा, मी तुमच्यासोबत रेसिपी नक्की शेअर करेल. तर आता हे टोमॅटो सूप असल्यामुळे मी थोडा गूळ घालते आहे, कारण टोमॅटो सूप ही बरेचदा ॲसिडिटी वाढवतं. त्यामुळे यामध्ये गूळ घालणं हे खूप आवश्यक असतं. नसेल घालायचं तर स्किप करू शकता किंवा डेट्ससुद्धा तुम्ही इथे घालू शकता.
तर सूप बघू शकता मस्त क्रीमी आणि दाटसर झालेलं आहे. मला तरी असंच दाटसर असलेलं क्रीमी सूप आवडतं. तुम्हाला पातळ हवं असेल तर पातळही बनवू शकता. तर हे सूपसुद्धा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अतिशय चविष्ट लागतं. म्हणजे रेस्टॉरंटमध्ये जे मिळतं ना त्यापेक्षाही चविष्ट लागतं आणि हेल्दी तर आहेच. तुम्ही बघितलंच आपण किती हेल्दी पदार्थ यामध्ये घातलेले आहे. तर माझ्या या पद्धतीने एकदा तुम्ही वेट लॉस टोमॅटो सूप बनवून बघा. अतिशय चविष्ट लागतं आणि प्रत्येक वेळी तुम्ही याच पद्धतीने बनवाल. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आता यानंतर आपण बनवतो आहे पचायला अतिशय हलकी असणारे, प्रोटीनयुक्त, झटपट तयार होणारे, अतिशय हेल्दी गरमागरम असे मुगाचे सूप. मूग ही पचायला अतिशय हलकी असतात, फायबर आणि प्रोटीनयुक्त असतात. त्यामुळे वजन झपाट्याने कमी करण्यासाठी खूप मदत करतात. सर्व सूपमध्ये सर्वात पौष्टिक आणि पचायला हलकं असलेलं जर कुठलं सूप असेल तर ते आहे मुगाचे सूप. तर इथे मी 2 मोठे चमचे मूग घेतलेले आहे. जेवढं प्रमाण मी घेतलेलं आहे ना तेवढ्या प्रमाणामध्ये कढईभर सूप बनवून तयार होतं. त्यामुळे मूग इथे अगदी कमी प्रमाणात घ्यायचे आहे आणि सालीसकटचे अख्खेच मूग घ्यायचे. बिना सालीचे मूग वापरायचे नाही इथे. सोबतच आलं, मिरची आणि कोथिंबीर घालून याची पेस्ट तयार केलेली आहे. मिरची यामध्ये अगदी कमी घाला. तिखट असलेलं सूप चवीला छान लागत नाही. हे सूप मी बिना तेलाचं आणि तुपाचं बनवते आहे. त्यामुळे मी इथे लसूण भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये सुद्धा तेल किंवा तुपाचा वापर केलेला नाही आहे. तर आता आपण बिना तेलाचं आणि तुपाचं हे सूप बनवतो आहे. तुम्हाला हवं असेल तर अगदी थोड्या प्रमाणात गाईचं तूप तुम्ही वापरू शकता. पाणी घालायचं आणि यामध्ये आपल्याला पेस्ट घालायची आहे. तर जसं-जसं हे शिजायला लागेल तसं-तसं हे पातळ व्हायला लागतं. यामध्ये आता मी सेंधा मिठाचा वापर करते आहे. परत एकदा मिसळून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही दाटसरपणा यायला लागलेला आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, थोडे जरी मूग वापरले तरी कढईभर सूप बनवून तयार होतं. तर हे सूप मी थोडं दाटसर बनवते आहे, पण तुम्ही यापेक्षाही पातळ बनवू शकता. यामध्ये भाजलेला थोडा लसूण घालायचा, भाजलेल्या जिऱ्याचं पूड घालायचं आहे आणि नीट एकदा मिसळून घ्यायचं. आता यामध्ये काळी मिरीचं कूट घालायचं आहे आणि जो वर आलेला फेस आहे ना तो पूर्णपणे जेव्हापर्यंत निघून जात नाही तेव्हापर्यंत हे सूप आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सूपला चटपटीतपणा देण्यासाठी इथे मी चाट मसाल्याचा वापर करते आहे. तुम्ही आमचूर पावडरचा वापर करू शकता किंवा गॅस बंद केल्यानंतर लिंबाचा रसही घालता येईल. पण लिंबाचा रस गॅस बंद केल्यानंतरच घालायचा आहे. सूप तयार झालेला आहे. यापेक्षाही पातळ तुम्ही बनवू शकता आणि हे सूप ना तुम्ही मोड आलेल्या मटकीसारखंही बनवू शकता. अख्खे जे मूग असतात त्याला मोड आणायचे, शिजवून घ्यायचे आणि नंतर वाटून त्याचं सूप बनवायचं. तसंही बनवता येईल. तर दोन्ही पद्धतीने तुम्ही बनवू शकता. मी इन्स्टंट इथे बनवलेलं आहे. शॉर्टकट मेथड तुम्हाला सांगितलेली आहे. तर आता इथे मी भाजलेलं जिरं घातलेलं आहे, ज्यामुळे या सूपला चव छान येते आणि जो लसूण भाजून घेतलेला होता तो थोड्या प्रमाणात घातलेला आहे. मुगाचं सूप इथे तयार झालेलं आहे. बघितलं तुम्ही किती झटपट आपण तयार केलेलं आहे. कारण मूग शिजायला फार वेळ लागत नाही आणि हे सूप जे आहे खूप हेल्दी आहे. वरून मी भाजलेले तीळ घातलेले आहे, ज्यामुळे दिसायला हे सूप छान दिसतं आणि चवीलाही खूप छान लागतं आणि पौष्टिकसुद्धा बनतं. वरून जो भाजलेला लसूण होता तो घालायचा आहे आणि हे मुगाचं सूप इथे तयार झालेलं आहे. झटपट तयार होणारं हे स्वादिष्ट सूप तुम्हीसुद्धा एकदा नक्की तयार करून बघा. रात्रीच्या जेवणाऐवजी जर घ्याल तर वजन खूप झपाट्याने कमी होतं. विशेष म्हणजे आपण तेल किंवा तुपाचा कशाचाही वापर न करता हे सूप बनवलेलं आहे. त्यामुळे ज्यांना झटपट आणि झपाट्याने वजन कमी करायचं आहे त्यांनी नक्की हे सूप ट्राय करायलाच पाहिजे. तुम्हाला ही मुगाची हेल्दी सूपची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतर आपण ताज्या मटारचे सूप बनवतो आहे. हिवाळा सुरू होत आहे त्यामुळे ताजे मटार मार्केटला मिळायला लागलेले आहे. त्यामुळे हे सूप तुम्ही हिवाळ्यावर बनवू शकता. चवीलाही खूप मस्त लागतं. तर इथे मी अर्धी वाटी ताजा मटार घेतलेला आहे. जसे मूग कमी प्रमाणात घेतले तर जास्त सूप तयार होतं, तसं मटारसुद्धा कमी घेतलं तरी सूप जास्त प्रमाणात होतं. 2 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीर घालून वाटून घ्यायचं. थोडं पाणी घालायचं आणि अगदी फाईन पेस्ट होईपर्यंत वाटायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर मटार तुम्ही वाफवून घेऊ शकता आणि नंतर वाटून घेतले तरीही चालेल. हे सूपसुद्धा मी तेल किंवा तुपाचा वापर न करता बनवते आहे. त्यामुळे मी लसूण जो भाजून घेतलेला आहे तो तेल आणि तूप न घालता भाजलेला आहे आणि काही लसूण वेगळा काढलेला आहे, काही लसूण मी कढईमध्ये तसाच ठेवलेला आहे. यामध्ये एक चिरलेला कांदा घालायचा. कांदा नीट परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं. हवं असेल तर तुम्ही अगदी थोड्या प्रमाणात गाईच्या तुपाचा किंवा म्हशीच्या तुपाचा थोडा वापर करू शकता. आता यामध्ये तयार केलेली पेस्ट घालायची आहे. सोबतच पाणी घालायचं आहे. तर बघू शकता आपण जे पाणी घालतो आहे ते सर्व शोषून घेते आहे. यामध्ये आता मीठ घालायचं आहे. सेंधा मिठाचा वापर मी इथे करते आहे आणि वरील फेस जो आहे तो पूर्णपणे निघून जात नाही तेव्हापर्यंत 10 ते 15 मिनिट हे सर्व शिजवून घ्यायचं.
भाजलेल्या जिऱ्याचं पूड घालायचं आहे. धण्याचंही पूड तुम्ही यामध्ये घालू शकता. धनेसुद्धा पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करतं. सोबतच काळ्या मिरीचं कूट घालायचं आहे आणि यामध्ये मी आता थोडी भाजून घेतलेली सोप घालते आहे. सोप ही पचनक्रिया सुधारण्यासाठी खूप मदत करते आणि सूपला चवही छान देते. विशेष करून ताज्या मटारच्या सूपमध्ये सोपची चव छान लागते. तुम्ही बाकी सूपसाठी सुद्धा सोप घालू शकता, पण मला फक्त ताज्या मटारच्या सूपमध्ये सोपची चव आवडते म्हणून मी फक्त एकाच सूपमध्ये घातलेली आहे. तुम्ही बाकी जे सूप आहे त्यामध्ये सुद्धा घालू शकता. तर इथे बघू शकता ताज्या मटारचं सूप इथे तयार झालेलं आहे. वरून मी भाजून घेतलेला लसूण घातलेला आहे. सोबतच थोडं काळ्या मिरीचं कूट घालायचं, जे जाडसर मी करून घेतलेलं होतं. वेळेवर ठेचायचं आहे, करून ठेवलेलं कूट वापरायचं नाही. सोबतच थोडे भाजलेले तीळ घालायचे आणि चिमूटभर लाल तिखट घालायचं आहे. तर इथे ताज्या मटारचे हे गरमागरम सूप तयार झालेले आहे. चवीलाही खूप मस्त लागतं. विशेष करून तेलाचा आणि तुपाचा एकाही थेंबाचा वापर न करता मी हे सूप बनवलेले आहे. ज्यांना झपाट्याने वजन कमी करायचं असेल, हे सूप नक्की तुम्ही रात्रीच्या जेवणाऐवजी घेऊन बघा. महिन्याभरामध्ये खूप छान रिझल्ट तुम्हाला मिळायला लागतील. तर ताज्या मटरपासून बनवलेली ही सूपची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता यानंतर आपण हेल्दी पालकची क्रीमी सूप बनवतो आहे. चवीलाही खूप मस्त लागतं. खूप जास्त हेल्दी आहे, भरपूर फायबरयुक्त आहे, आयर्नयुक्त आहे आणि व्हिटॅमिन सी युक्त आहे, जे मेटाबॉलिझमसुद्धा वाढवतं आणि चवीलाही छान लागतं. आता कढईमध्ये मी थोडं बटर घातलेलं आहे. हे सूप बटर घालून बनवलं तर छान चव येते. अगदी थोड्या प्रमाणात तुम्ही वापरू शकता. थोडं तेजपान घालायचं आहे. 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं. आता यामध्ये जिरे घालायचं आहे, मिरे घालायचे. या पद्धतीने परतून घ्यायचे. आता इथे आपल्याला अर्धा इंच आलं घालायचं आहे. सूपमध्ये आलं कमी प्रमाणातच घालायचं आणि तिखटही कमीच घालायचं, कारण त्यामुळे सूपला खूप तीक्ष्णपणा येतो. कांदा इथे 1 ते 2 घातले तरीही चालतील, कारण पालक जे असते ना त्यामध्ये हलकासा कडवटपणा असतो आणि कांदा हा गोड असतो. त्यामुळे कांद्याचं प्रमाण या सूपमध्ये जास्त ठेवायचं. त्यामुळे पालकमध्ये असलेला कडूपणा कमी होतो आणि पालक अगदी कमी प्रमाणात घातलेली आहे. फक्त 1 मोठी पालकची पत्ती घेतलेली होती. फक्त पत्ती घ्यायची, दांड्या घ्यायच्या नाही. तुम्ही पालक 2 मिनिट ब्लांच करून सुद्धा घालू शकता. मी तशीच वापरलेली आहे. यामध्ये भाजलेलं जिऱ्याचं पूड घातलेलं आहे. सोबतच थोडं मी ऑर्गॅनो घातलेलं आहे, कारण पालकच्या सूपमध्ये एक उग्रपणा असतो, तर ऑर्गॅनो घातल्यामुळे तो कमी होतो. तुमच्याकडे ऑर्गॅनो नसेल तर नाही घातला तरीही चालेल. थोडं क्रीम तुम्ही यामध्ये घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, पण अगदी थोड्या प्रमाणात घालायचं आहे. पण वेट लॉस करत असताना क्रीमचा वापर कमीत कमी करा. बटर किंवा तेल काही असो कमी प्रमाणातच वापरा. फक्त चव देण्यापुरतं वापरलं तर काहीच हरकत नाही. तर अगदी थोडं बटर घातलेलं आहे आणि लसूण मी 2 ते 3 मिनिट परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालते आहे आणि जी पालकची पेस्ट आपण तयार करून घेतलेली होती ती घालायची आहे. तर या सूपमध्ये ना तुम्ही टोमॅटोचा सुद्धा वापर करू शकता. टोमॅटो जर घातले ना तर सूपला खूप छान चव येईल, चटपटीतपणा येईल. पण मी इथे टोमॅटोचा वापर केलेला नाही आहे, पण तुम्ही घालू शकता. यामुळे सुद्धा पालकमध्ये जो उग्रपणा असतो, कारण बरेच जणांना हे सूप यामुळे आवडत नाही, कारण पालकमध्ये असलेला कडवटपणामुळे थोडी उग्र चव या पालकच्या सूपची येते. तर आता मी परत इथे भाजलेल्या धण्याचं पूड घातलेलं आहे. भाजलेल्या जिऱ्याचं पूड मी सुरुवातीला घातलेलं होतं, आता भाजलेल्या धण्याचं पूड घातलेलं होतं. 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचं आहे आणि पालकचं क्रीमी सूप इथे तयार झालेलं आहे. तर या सूपच्या वरून मी अगदी थोडं चीज घालते आहे, त्यामुळे या सूपला चव छान येते. तर क्रीमऐवजी मी चीजचा वापर करते आहे, पण अगदी थोडं घातलेलं आहे, फक्त चव देण्यापुरतं. जास्त प्रमाणात काहीच घालायचं नाही, कारण आपण हे सूप वेट लॉस करण्यासाठी बनवतो आहे, वजन वाढवण्यासाठी नाही. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. पालक सूप इथे तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा. छान चविष्ट लागतं. पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करतं. रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.